या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर समाजाच्या विद्यार्थ्यांना मुद्दामहून जातीचे दाखले नाकारणाऱ्या कारवाई करण्याची मागणी सभागृहात आमदार नितेश राणेंनी केली। सावंतवाडी तालुक्यातील कवठणे गावात उमेश कवठणकर यांच्या घराजवळील विहिरीत पडलेल्या बिबट्याची सावंतवाडी वन विभागाकडून यशस्वी सुटका करण्यात आली। मागील वर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सावंतवाडी तालुक्यातील नागरिकांना 2 कोटी तर कुडाळ तालुक्यातील नागरिकांना 25 लाख मिळून 2 कोटी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती मंत्री दीपक केसरकर यांनी दिली। कुडाळ तालुक्यातील शिवापूर राऊळवाडी येथील तुकाराम शंकर राऊळ हा शेतकरी बुधवारी पुराच्या पाण्यात वाहून गेला। त्याचा मृतदेह गुरुवारी सकाळी वाहून गेलेल्या ठिकाणाहून 1.5 किलोमीटर अंतरावरती सापडला। राज्यातील सर्वच भागात आज अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून 29 ते 31 जुलैपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे। मणिपूर हिंसाचार प्रकरणात आतापर्यंत 10 जणांना अटक केली असून दोन्ही तपास सीबीआयकडे सोपवले आहेत। जमिनीचा व्यवहार करण्यासाठी सरनाईक यांच्याकडून एका आरोपीने पैसे घेतले होते, मात्र जमिनीचा व्यवहार पूर्ण न करता पैसेही परत दिले नसल्याचा आरोप सरनाईक यांनी केला आहे। छत्तीसगडमधील कोळसा खाण वाटप कोळसा घोटाळा प्रकरणात 4 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झालेले माजी राज्यसभा खासदार विजय दर्डा, त्यांचा मुलगा देवेंद्र दर्डा आणि आणखी एका आरोपीला दिल्ली उच्च न्यायालयाने अंतरिम जामीन दिला आहे। सोने आणि चांदीच्या दरांमध्ये वाढीचे सत्र अजूनही सुरूच आहे। जुलै महिन्यातील 1 आठवडा वगळता जवळपास पूर्ण महिन्यात सोने आणि चांदीच्या किमतींनी भरारी घेतली आहे। कोकणात रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गमध्ये झालेल्या पावसानं अक्षरशः थैमान घातलं। या पावसात अनेक ठिकाणी पडझड झाली असून नुकसानही मोठ्या प्रमाणात झालं आहे। महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या धर्तीवरती राज्य सरकारच्या वतीनं महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार देण्यात येणार असून हा पहिलाच पुरस्कार ज्येष्ठ उद्योजक रतन टाटा यांना देण्याचा निर्णय झाल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी गुरुवारी विधान परिषदेत दिली। पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला। या घटनेनंतर महाविद्यालयात खळबळ उडाली आहे। पुरामुळे नुकसान झालेल्यांना तत्काळ 10,000 रुपयांची मदत देण्यात येणार आहे। तसंच पानटपरी आणि ठेलेधारकांनाही पहिल्यांदाच आर्थिक मदत करण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली। आमदार नितेश राणे यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर देवगड एसटी नूतनीकरण करण्यासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे। देवगड एसटी बसस्थानकाची पूर्णतः दुरावस्था झाली असून आमदार नितेश राणे यांनी सतत या संदर्भात पाठपुरावा केला होता। पाटणा आणि बंगळूर येथील बैठक यशस्वी झाल्यानंतर आता इंडिया आघाडीची मुंबईत बैठक होणार आहे। इंडिया आघाडीची ही 3री बैठक असेल। ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस म्हणजेच 25-26 ऑगस्ट किंवा 26 ते 27 ऑगस्ट रोजी ही बैठक होणार असल्याची माहिती मिळते। गेल्या काही दिवसांपासून पालघर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे। मुसळधार पावसामुळे सूर्या प्रकल्पातून 27,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जात आहे। प्रख्यात उद्योगपती सुधाकर श्रीरंग प्रभू यांचं लंडन मुक्कामी नुकतंच निधन झालंय। त्यांच्या पश्चात पत्नी लेखिका डॉक्टर मीना प्रभू, चिरंजीव तुषार, आशू, कन्या वर्षा काळे व नातवंडे असा परिवार आहे। आचरा मार्गावरती नेहमीच पावसाळ्यात खड्डे पडतात। यंदाही कणकवली आचरा महामार्गावर जुन्या पोस्ट ऑफिस समोरील परिसरात मोठे खड्डे पडले आहेत। त्यामुळे वाहनधारकांना कसरत करून गाडी चालवावी लागत आहे। परिणामी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही। कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रभारी तथा माजी खासदार निलेश राणे यांच्या शिफारशीनुसार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या खासदार निधीतून कुडाळ व मालवण तालुक्याला तब्बल 2 कोटी 30 लाख एवढा विकास निधी उपलब्ध झाला आहे। मुंबईत आता सप्टेंबरपासून प्रीपेड विजेचे मीटर बसवले जाणार आहेत। प्रीपेड वीज मीटर बसवल्यानंतर ग्राहकांना वीज वापरण्यापूर्वीच पैसे भरावे लागणार आहेत। आता बेस्टकडून प्रीपेड विजेचे मीटर लावण्यासाठीच्या हालचालींना सुरुवात झाली आहे। बांदा दाणोली जिल्हा मार्गावरील सरमळे येथे तेरेखोल नदीतील पुराच्या पाण्यात अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप बाहेर काढणाऱ्या सरमळेतील 7 युवकांचा सावंतवाडी तालुका पत्रकार संघ आणि अर्चना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सरमळे आमरे येथे सन्मान करण्यात आला। घरावर दरड कोसळून रायगड जिल्ह्यातील इरशाळवाडीमध्ये मोठी दुर्घटना घडली होती। या अपघातामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला तर अद्यापही अनेक जण बेपत्ता आहेत। या घटनेला 10 दिवस पूर्ण झाले आहेत। पेणमधून एक दुर्दैवी घटना समोर आली। साप चावल्याने चिमुकलीचा मृत्यू झाला आहे। सारा ठाकूर असं या 12 वर्षीय मुलीचं नाव आहे। भुईबावडा पंचक्रोशीत गेल्या काही दिवसांपासून विजेचा पुरवठा विस्कळीत झाला आहे। दीर्घ काळासाठी वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढलं आहे। या प्रकारामुळे या भागातील नागरिक हैराण झाले आहेत। पालघरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे। सतत सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे। जिल्ह्यातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत। सूर्या, वैतरणा, पिंजळा, गारगाई नद्यांना पूर आला आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.